नमस्कार. संगीतास क्रोशे आर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. क्रोशाच्या नैवेद्याचं सेगमेंट चालू आहे. त्याच्यामधला आपला दुसरा व्हिडिओ आहे हा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण दाल राईस म्हणजे डाळ भाताचा व्हिडिओ बनवणार आहोत. हे पहा, म्हणजे कुठलाही नैवेद्य दाखवताना किंवा ताट वाटताना आपण नेहमी भात हा मुठीचा भात असा वाटतो नैवेद्यासाठी स्पेशली. म्हणजे एका डिशमध्ये किंवा बाउलमध्ये भात वाढून तो भात त्या शेपमध्ये, तर त्या शेपमध्ये हा बनवायचा प्रयत्न केला आहे मी. आणि त्याच्यावरती हा येल्लो कलरमध्ये डाळ दाखवलेली आहे. हे पहा. चला तर आपण स्टार्ट करूया. भाताची मूठ बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे व्हाईट म्हणजे पांढऱ्या कलरची 4 प्लाय ऊल आणि येल्लो कलरची म्हणजे पिवळ्या, जेणेकरून आपल्याला वरची डाळ दाखवण्यासाठी पिवळा कलर वापरणार आहे मी. तीसुद्धा 4 प्लाय ऊल वापरणार आहे. आणि 3 mm चा क्रोशे हुक किंवा 12 नंबरचा म्हणू शकता क्रोशे हुक मी वापरते. चला तर आपण स्टार्ट करणार आहोत आणि स्टार्ट व्हाईट कलरने करणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला मॅजिक सर्कल बनवून घ्यायचं आहे. आणि 2 चेन बनवायचे. हे 2 चेन आपला DC म्हणून काउंट होणार नाही. आता ह्या सर्कलमध्ये आपल्याला टोटल 12 डबल खांब घालून घ्यायचे. 12 DC. आपला पहिला झाला. 1 2 3 4 5 6 7 8 9 9 10 11 आणि 12. हे पहा, 12 डबल खांब आपण घालून घेतले. दोरा खेचून घ्यायचा, हे राऊंड बंद करायचं. आणि हा जो पहिला खांब आहे त्या खांबावरती आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून पहिलं राऊंड आपलं कंप्लीट होईल. हे पहा. दुसरं राऊंड घ्यायचं आहे, 2 चेन आणि त्याच खांबामध्ये 2 डबल खांब करायचे. असे प्रत्येक खांबामध्ये 2-2 डबल खांब करायचे. हे पहा, 2 चेन घेऊन पहिल्या खांबामध्ये मी 2 डबल खांब केले. पुढच्या खांबामध्ये सुद्धा 2 डबल खांब. असा प्रत्येक खांबामध्ये 2-2 डबल खांब करणार आपण. मग हे 12चं सेकंड राऊंडला 24 खांब होतील. हे मी कंप्लीट करून घेते. हे पहा, सेकंड राऊंड आपलं कंप्लीट झालं आहे. 24 खांबावरती 12 खांबावरती 24 खांब बनवून घेतलेले आहेत. हा जो पहिला खांब बनवलेला आहे त्या खांबावरती क्रोशे हुक टाकून आपण स्लिप स्टिच करून दुसरं राऊंड कंप्लीट करायचं आहे. आणि पुन्हा 2 चेन घ्यायचे आहेत आणि तिसऱ्या राऊंडला सुरुवात करायची. तिसऱ्या राऊंडसाठी जिथे आपण 2 चेन घेतले त्या खांबामध्ये फक्त 1 डबल खांब करायचा आणि त्याच्या पुढच्या खांबामध्ये 2 डबल खांब करायचे. 1 आणि 2. पुढे सुद्धा एका खांबामध्ये 1 आणि त्याच्या पुढच्या दुसऱ्या खांबामध्ये 2. असे 1 2 1 2 अशा पद्धतीने आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये टोटल 36 खांब करून घ्यायचे. सर्कलच्या नियमाप्रमाणे जसं बनवतो तसं. हे राऊंड मी कंप्लीट करून घेते, मग आपण पुढचं पाहू. हे पहा, तिसरं राऊंड माझं कंप्लीट झालेलं आहे. 24 खांबावरती आपण टोटल 36 खांब करून घेतलेले आहेत. आता जो हा पहिला खांब आहे, हा 2 चेनच्या पुढचा, त्या खांबावरती क्रोशे हुक टाकून स्लिप स्टिच करून घ्यायचे आणि तिसरं राऊंड कंप्लीट झालेलं आहे. पुन्हा 2 चेन घ्यायचे आणि आता आपल्याला प्रत्येक खांबामध्ये 1-1 अशा पद्धतीने डबल खांब करत जायचं आहे. आता मी जिथे 2 चेन घेतले त्याच खांबामध्ये 1 डबल खांब घातला आहे. तसंच आता पुढच्या प्रत्येक खांबामध्ये प्रत्येकी 1-1 अशा पद्धतीने 36 खांबावरती आपण टोटल 36 डबल खांब करून घेणार.
हे पहा, हे राऊंड मी कंप्लीट करून देते. हे पहा, चौथं राऊंडसुद्धा आपलं कंप्लीट झालेलं आहे. फर्स्ट जो खांब घातला आहे त्या खांबावरती क्रोशे टाकून आपण स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. पाचव्या राऊंडसाठी 2 चेन घ्यायचे आहेत आणि त्याच खांबामध्ये एक डबल खांब घालून घ्यायचा आहे. आणि पुढच्या 2 खांबामध्ये मिळून एक 2DC टुगेदर, टू टॉक जो म्हणतात तो करायचा. त्यासाठी पुढच्या खांबामध्ये मी क्रोशे टाकला, दोऱ्याचा वेढा घेतला, 3 लूपमधनं फक्त 2 लूपमधनं काढायचे आणि टाका पूर्ण न करता पुन्हा दोऱ्याचा वेढा घेऊन पुढच्या टाक्यामध्ये क्रोशे टाकायचा आणि खेचून घ्यायचं आहे. आता 4 लूप झाले. 4पैकी पहिल्या दोघातनं एकदा काढायचं आहे आणि उरलेल्या 3 लूपमधनं एकदा काढायचं आहे, जेणेकरून हा 2DC टुगेदर, टू टॉक झाला आहे. पहा, म्हणजे हा टाक्यावरचा एक आणि पुढच्या 2 टाक्यावरचा मिळून एक. तसंच पुढच्या टाक्यामध्ये एक डबल खांब घालायचा आहे आणि पुढच्या 2 टाक्यावरती मिळून 2DC टुगेदर, म्हणजे दोऱ्याचा वेढा घेऊन टाका पूर्ण न करता पुढच्या टाक्यामध्ये दोऱ्याचा वेढा घेऊन जायचं, दोघातनं नंतर उरलेल्या तिघातनं. हे अशा पद्धतीने, म्हणजे एका खांबावरती एक, पुढच्या 2 खांबावरती मिळून एक, पुढच्या खांबावरती आणि त्याच्या पुढच्या 2 खांबावरती मिळून एक 2DC टुगेदर. असं जसं हे ते 36 आहे, त्या 36चे आता इथे आपल्याला 24 करून घ्यायचे आहेत खांब. आपण रिड्यूस करतोय काम. या पद्धतीने मी हे तिसरं राऊंड जे आहे ते कंप्लीट करून घेते. बघा, 5 राऊंड कंप्लीट झाले. पहिल्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करून आपण हे कंप्लीट करून घेणार, राऊंड क्लोज करून घेणार राऊंड. 6व्या राऊंडसाठी 2 चेन घ्यायच्या आणि प्रत्येक 2DC टुगेदर करायचे. आता आपले 24चे 12 खांब करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यासाठी दोऱ्याच्या वेढा घेऊन ज्या टाक्यामध्ये 2 चेन घातल्या त्याच टाक्यामध्ये आपण एक अर्धवट खांब बनवायचा. पुढच्या टाक्यामध्ये पुन्हा क्रोशे टाकून दोरा खेचून घ्यायचा. पहिल्या दोघातनं काढायचा, उरलेल्या तिघातनं, म्हणजे हा आपला एक टाका झाला. 2 स्टिच टुगेदर, 2 टाक्यांचा मिळून एक बनवला. तसंच पुढे पण तसंच करायचं आहे. 2 टाक्यामध्ये 2 टाक्याचा एक करायचं आहे. त्यासाठी पहिल्या टाक्यामधनं अर्धवट खांब बनवायचा, पुढच्या टाक्यामधनं पुन्हा 4चे 2 आणि 3चा 1. अशा पद्धतीने हे पहा, या 4 टाक्यावर मिळून आपले हे 2 टाके झालेले आहेत. सेम पद्धतीने हे राऊंड मी कंप्लीट करून घेणार. हे पहा, हे बनवतानाच इथे आता गॅप छोटी झाल्यावर फोम घालता येणार नाही, म्हणून मी थोडासा फोम यूज करायचा आहे, जेणेकरून आपल्याला हा भाताच्या मोठीचा शेप जो आहे तो प्रॉपर राहील. फोम पिंजून घालायचा शक्यतो, म्हणजे आपल्याला हवा तसा शेप देता येतो त्याला. आपल्याला असा शेप हवा आहे, त्या हिशोबाने जेवढा शेप हवा आहे त्या हिशोबाने आपण याच्यामध्ये फोम वापरलेला आहे. शेवटचे 2 टाके आहेत ते टाके कंप्लीट करून घेतो. आणि हा जो पहिला खांब आहे त्या खांबावरती आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. राऊंड कंप्लीट करायचं आहे. एक चेन घेऊन दोरा थोडासा लांब कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला ही टोक जे आहेत ते नंतर एकत्र स्टिच करायचे आहेत. असं हे सगळ्यात दोरामधनं सुई घालून मी हे एकत्र स्टिच करून घेणार, जेणेकरून हा जो शेप आहे तो प्रॉपरली राहील. आता आपण बनवूया
ह्याच्यावरती लागण्यासाठी डाळ, डाळीचा शेप जो आहे तो देण्यासाठी मी येलो कलर यूज करणार आहे. आणि सेम जसं की हे बनवलं आहे सुई 3 mm चांगला, आणि जसं पहिली 2 राऊंड जी व्हाईट कलरची बनवली आहे तशी 2 राऊंड मी सेम बनवून घेते येलो कलरमध्ये. हे पहा, 2 चेन घेऊन 12 खांब आणि नंतर 12 वरती 24 खांब 2 चेन घेऊन असं हे सेकंड राऊंड येलो कलरचं बनवले मी. फर्स्ट राऊंड 12 खांब, तर जसं व्हाईट कलरची पहिली 2 राऊंड बनवली होती सेम पॅटर्न आपण इथे यूज केला आहे. आता हा जो पहिला खांब आहे त्या पहिल्या खांबावरती क्रोशे हुक टाकून मी हे राऊंड क्लोज करते. हे पहा अशा पद्धतीने. आता 3 चेन घ्यायचे आहेत. ही 3 चेन म्हणजे आपला एक खांब गृहीत धरायचा आहे आणि पुढच्या 2 खांबावरती प्रत्येकी एक डबल खांब बनवून घ्यायचा आहे. 1 आणि 2. हे पहा, पुन्हा 3 चेन घ्यायचे आहेत आणि टर्न करायचं आहे. आणि हे जे 2 खांब आहेत त्या 2 खांबावरती प्रत्येकी एक डबल खांब बनवून घ्यायचा आहे. हे पहा, जेणेकरून आपल्याला हे ठेवताना डाळीचा जो असा शेप आहे, अशी एका साईडने ओघळलेली अशी डाळ दिसेल राईसवरती. हे पहा किती छान सुरेख आकार दिसतोय. आणि 2 चेन घेऊन आपण पुन्हा टर्न करायचे आणि 2 टॉक बनवायचे, म्हणजे 2 टाके एकत्र असं, जेणेकरून हा शेप येईल एकत्र असा. 1 चेन घेऊन दोरा कट करायचा. एक्स्ट्रावाला दोरा आतमध्ये घालून आपण हे स्टिच करू शकतो किंवा शिवू शकतो. हॉट ग्लू गनच्या साह्याने किंवा ग्लू स्टिकच्या साह्याने आपण हे चिपकवू सुद्धा शकतो, पण चिपकवण्यापेक्षा मी येलो कलरचा दोरा घेऊन त्याने शिवणं प्रिफर करते. सगळ्यात आधी मी हा जो व्हाईट कलरचा दोरा आहे तो शिवून घेते. हे पहा, सुई घेऊन मी अशी सगळे जेवढे टाके आहेत त्या सगळ्या टाक्यामधनं मी अशी दोरा काढणार बाहेर इझिली. सगळ्या टाकातून काढल्यानंतर आपल्याला असा हा खेचायचा आहे. आणि पहा, जेणेकरून हा होल बंद होईल आणि आपल्याला जो शेप हवा आहे खालच्या साईडने फ्लॅट तो शेप रेडी होईल. हे पहा, वरच्या साईडने असा हा राऊंडेड शेप आणि खाली फ्लॅट शेप आलेला आहे. पहा, म्हणजे जसं पंगतीमध्ये भात वाढताना किंवा नैवेद्यासाठी आपण भाताची मूठ बनवतो त्या पद्धतीने हे रेडी झालेलं आहे. तर हा 2-3 वेळा इकडून तिकडून काढून एक्स्ट्रावाला दोरा जो आहे तो आपल्याला कट करायचा आहे. आणि त्याच्यावरती ही डाळीचा शेप असा किती रिअल लुक येतोय ह्याला. हे मी स्टिच करून घेते. स्टिच करताना पहिला आधी मी ह्याला हे मारून घेते मी प्रॉपर. स्टिच करताना खालचा जो दोरा आहे व्हाईट कलरचा तो थोडासा ह्याच्यामध्ये येईल सुईमध्ये आणि हा वरती असं इझिली आपण स्टिच करून घ्यायचं. स्टिच करताना याच्यातला जो दोरा आहे तो आणि हा जो राऊंड आहे सेकंड राऊंड त्या राऊंडच्या वरतीच आपल्याला हे असं स्टिच करत जायचं आहे. लांब लांब दोरे टाकले तरी चालतील.
स्टिच करणं प्रिफर करते, कारण जर आपण ते स्टिक केलं तर ते निघतं. जेव्हा आपण ते चिपकवतो, हॉट ग्लू गनने चिपकवलं तर ते कंटिन्यू राहतं, पण जर आपण ग्लू स्टिकने चिपकवलं तर कधी कधी ते ग्लू स्टिक निघून जाते आणि हे निघतं, प्रॉपरली राहत नाही चिपकून. म्हणून हा बेटर वे आहे की आपण हे शिवायचं. थोडंसं टाईम कन्झ्युमिंग आहे, पण प्रॉपरली फिक्स राहतं. ही एक साईड माझी शिवून झालेली आहे. सेम पद्धतीने मी दुसरी साईडसुद्धा शिवून घेते. फायनली रेडी झालेला आहे आपला हे दाल राईस. हे पहा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील. धन्यवाद.